शेवटचा विषय म्हणजे आपला फ्युचरिस्टिक 2047. फ्युचरिस्टिक 2047 म्हणजे साहेब, ह्याला जर आपण मॅथमॅटिक्स जोडली तरच आपण कोकण म्हणून सक्सेसफुल आहे. आत्ताचा आपला आर्थिक उलाढाल किती जर आपल्याला माहीत नसेल तर आपण हे फ्युचरिस्टिक 2047 तुम्ही करा की 3047 करा. आपण आहोत कुठे? जसं आम्ही जेव्हा सभागृहात असायचो लोकसभेच्या, तेव्हा मला एक प्रश्न कळायचा नाही. अनेक उत्तर भारतातले काही आणि काही दक्षिण भारतातले खासदार उठायचे आणि बोलायचे कि आप ये जो स्कीम डिक्लेयर कर रहे हो वो गरीबों के लिए है ना, तो पहले मुझे ये बताओ इस देश में गरीब कितने हैं. आपल्याला जर आपली इकॉनॉमी माहित नसेल, आपल्याला जर आपल्या कोकणातला उलाढाल माहित नसेल, आपण कुठल्या गोष्टीचा फ्युचरिस्टिक पाठलाग करतोय? आपली यूएसपी आपल्याला कळली पाहिजे. आपण काय मार्केटमध्ये घेऊन चाललोय आपल्याला कळलं पाहिजे. फ्युचरिस्टिक 2047 अनेक ट्रिलियनची आपली इकॉनॉमी, त्याच्यामध्ये कोकणाचा वाटा किती? आपण किती वर्ष आंबे, काजू, नारळ, अमुक अमुक इकॉनॉमीवर आपण अवलंबून राहणार आहोत? ती राहिलीच पाहिजे, पण एक प्लॅन बी म्हणून पण आपला काहीतरी असला पाहिजे. हा प्लॅन ए झाला जो पाहिजेच, 100% पाहिजे. आपली संस्कृती आहे ती, आपलं कल्चर आहे, तो टिकलाच पाहिजे. पण प्लॅन बी ज्याच्यातून बाय प्रोडक्ट तयार होतील, ज्याच्यातून एक फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार होईल. फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार झाली तर विचार करा, फक्त आपण जो आंबा इकडून बॉक्सवर फक्त नाव लिहितो, निलेश राणे, रत्नागिरी हापूस, देवगड हापूस पाठवून दिला, कुठे जातोय माहित नाही आपल्याला. कुठे जातोय तो आंबा? कुठले दुसऱ्या राज्यातले देवगड हापूस म्हणूनच विकतायत, आपल्याला माहित नाही. मुंबईमध्ये देवगड हापूस कुठला हा बॉक्सवरून सांगताच येणार नाही. आपण कुठे आहोत? अहो, जगाला आपला आंबा घ्यायला इकडे येऊ द्या. त्याच्यासाठी आपण वेअरहाऊसिंग तयार केली पाहिजे, त्याच्यासाठी इथे नेटवर्क कमॉडिटी एक्सचेंज तयार केला पाहिजे. अशी तयारी ज्या दिवशी आपण करू ना, आंबा, काजू, हे आपले मासे जगाला इकडे येऊन घेऊन जातील अशी एक परिस्थिती आपण तयार केली पाहिजे, तर आपण यशस्वी. आपला आंबा कसा चाललाय, कुठल्या रूटनी चाललाय? तुम्हाला एक आश्चर्य वाटेल, APMC मध्ये मी नाव घेणार नाही, एक मालकच आहेत तिकडे, म्हणजे पॅनलवर आहेत, ते आहेत कराडचे. मस्त चकाचक BMW आणि सगळे बंगले. आणि मला कसं कळलं ते APMC मध्ये आहेत, कारण का मी त्यांच्या मुलाच्या लग्नाला गेलो होतो. पण मी मुलीच्या बाजूने गेलो होतो, मला माहित नाही की हे असे आहेत ते. मी लो कोण साहेब? मला असे आहेत. हे APMC मध्ये सगळा व्यापार देवगडमधून. मी लो साहेब तुम्ही कराडचे ना? मी हो मी कराडचा. मी किती टर्नओव्हर आहे साहेब आपला? साहेब आहे आमचा 350-400 कोटी. मी देवगड हापूसवर ते 3-3 वर्ष बुकिंग करून ठेवतात कलम. ठरलेली माणसं आहेत, त्यांचा रूट घेऊन जाणारी माणसं आहेत. आपण कुठे आहोत? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.